आता महत्त्वाचं काम करायचं, हिला पाठिंबा दिल्याचं नाटक करत करत हिची वाट लावून टाकायची. फक्त तसा चान्स भेटा पाहिजे. दादा काय झालं? नाही काही नाही, सारखे मला त्या गुंडांचे चेहरे दिसतात. अकराळ विकराळ क्रूर हसणारे. मी एकदम असा सैरभैर होतो, सुधरत नाही मला काय करावं असं होतं माझं. खूप त्रास दिला त्यांनी मला, खूप त्रास दिला. पण आता तुम्ही घरी आलात ना, तुमच्या माणसांमध्ये आलाय. आता सगळ्यांशी बोला, छान गप्पा मारा. जो काही तुम्हाला त्रास झाला असेल ना, सहज विसरून जाल. आलोय आलोय, आता आपल्या माणसात आलोय. अगदी अंबिका दत्ता सगळेच आज माझ्या समोर उभे आहेत. चांगलंय. आता या अंबिका आणि दत्तांनी याच्या आधी खूप त्रास दिलाय सर्वांनाच. माहितीये मला, खूप घाणेरडे वागलेत, खोटे वागलेत, मुक्ताला त्रास दिलाय. पण आता आज मी जो आहे तो त्यांच्यामुळे आहे. सोडून द्या, माफ करू त्यांना. काय त्यांना पश्चाताप झालेला आहे, मला बोलून दाखवलंय त्यांनी. दादा मला काय वाटतंय की आपण एकदा नीट विचार करायला हवा, कारण ह्यांना काय अनेकदा पश्चाताप झाला आहे, पण त्यानंतर सुद्धा हे कसे वागले ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सो सारंग, लहान आहेस तू, माफ करायला शिकलं पाहिजे. दे बघ, माफी मागतायत ना, आज जोडलेत त्यांनी. मग आता नाही आपण ते तसे वागणार. अरे आता पुन्हा असं काही करणार नाही ना रे. बघ नाही म्हणते है ना, मन मोठं कर बाळा, मन मोठं कर आणि सामावून घे त्यांना सुद्धा. एवढं छान घडलंय मुक्ता स्पर्धेमध्ये विजयी झाले, मी घरी आलोय, मग आनंदामध्ये सगळ्यांना सामावून घेऊ आपण. आता ते झालं गेलं विसरून जाऊ. ते काय म्हणतात ना, क्षमा शांती भूषण. क्षमा वीरस्य भूषण. हा तेच ते. काय झालं, इथे शीघ मारल्यामुळं छोटा मेंदू धक्का लागला, विसरायला होतो. तुम्ही माफ करा पण त्याला. ऐका माझं. ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना, माझे काही हरकत नाही. मग माही पण काही हरकत नाही. रेणुका, काय नाही झालं, कस माग मुक्ताची आता शेवटची चिंता पण मिटली. मोठे मालक सुखरूप वाड्यावर परत आलेत. अग बाई, देवी आईच पावली म्हणायची. आता आता मुक्ताचा खंदा पाठी राखा, घरी परत आलाय.
आता मुक्ताला त्रास द्यायची कोणाची हिंमत नाही मला. खरंय, आता मुक्ताचे सुखाचे दिवस परत येतील, आता सगळं व्यवस्थित होईल बघा. आई राजा कसे आहात दादा? छान. तुम्ही मी पण बरा आहे. ऍक्च्युली रेणुकाशीच बोलायला आलो होतो. मी रेणुका, मी आपल्या घरच्यांशी बोललो आणि त्यांना त्यांची चूक हे पुरेपूर पटवून देण्याचा प्रयत्नही केला. त्यांना हेही सांगितलं की मुक्ताताईला जर तुम्ही घरी परत नाही येऊन दिलं तर मी परत घरी नाही येणार. काय म्हणाले ते? ते नाही म्हणाले ना. मला माहिती आहे ते मान्यच नाही करणार. मला माहिती होत. त्यांनी मान्य केलं. काय? हो, त्यांनी मान्य केलंय. खरंच? त्यांनी तुझं म्हणणं खरंच मान्य केलंय आणि ते हेही म्हणालेत की मुक्ताताईला घराबाहेर काढणं ही त्यांची चूक होती आणि त्यांनी सगळ्या अटी सुद्धा मागे घेतल्यात. वहिनी, आता माझं टेन्शन, माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आता तू अजिबात विचार करायचा नाहीस हा घर सोडायचा. भय एवढ्याना आनंदाची सवयच राहिलेली नाही या घराला. एका दिवशी तीन तीन आनंद, म्हणजे मुक्ता जिंकून आली, रेणुकाची सासूची मंडळी त्यांनी मुक्ताचा स्वीकार केला, हार मान्य केली स्वतःची आणि हे घरी परत आले सुखरूप. आज आपण संध्याकाळी ना देवी आईची मोठी आरती करूया आणि छान नैवेद्य पण करूया तिच्यासाठी. चालेल ना सगळ्यांना? होय होय. लई दिसानी या घरात मुक्ताच्या गोड गळ्यातून आरतीचं सूर ऐकू येणार. चला, आज सगळंच आनंदी आनंद आहे. सगळ्या आनंदाच्या बातम्या मिळत आहेत. सगळ्यांनी एन्जॉय करा. मी जरा थकलोय, मी थोडा आराम करतो. माधवी, जया आणि गायत्री मदतीला घे आणि देवी आईसाठी नैवेद्य कर. चला. मोडता घालणाऱ्यानी मान खाली जाण्याआधी हितनं टळलेलं बरं. आर्या या आता. मी तयारी सुरू करते. ए बाया, तू काय बी करू नकस, अजून तुझा हात बरा नाही. अहो, एवढं काही नाही झालंय, चालत मी करू शकते. नाही म्हणजे नाही. चला, आता आपण तिघी जणी खोलीत जाऊन गप्पा मारत बसू. चल. चालत. मला ना तुमच्या दोघींची लई आठवण येत होती. आपण जाऊन गप्पा मारूया. वैजयंती, कुणीकडे ध्यान चाललंय तुझ? नाही, मला ना यांचं वागणं जरा खटकतय. म्हणजे यांची सगळ्यात मोठी इच्छा काय होती की मुक्ताने ही स्पर्धा जिंकावी. मुक्ता जिंकले, ट्रॉफी समोर आहे, मुक्ता त्यांच्या समोर उभी आहे, तरी ते तिच्याशी काहीच का बोलले नाही? Ah.
कसली भारी आहे ही डुगडुगणारी कुर्सी. लय भारी आहे. ते जाऊ दे, मी रावसाहेब वाटलं की नाही. एवढी मोठी चूक केलीस. आता आणि काय चूक केली? अरे मुक्ता या घरात काल ये परत. परत घरला जायला झालं का असून? आता नीट माझं ऐक. ते हे बे आर्या, आर्या अग तू कशाला इथे आलीस? तुला माहिती आहे ना दादाला तुझा राग येतो. ते तू जा बघू. आत्या अग मी हे सांगायला आले, तू आणि दत्ता मामा जेव्हा घरात नव्हतात ना तेव्हा मी तुमची बाजू घेऊन सगळ्यांशी भांडले माहिती. अरे वा छान छान. हा आता आम्ही आलोय ना हा आमची बाजू घ्यायला. हा आता तुझा. आत्या खरंच अग मलाही खूप बरं वाटलं तुमच्या तिघात सगळं नॉर्मल झालं बघ. पण दादा ते रेणुकाच्या बाबतीत जे घडलं ते विसरला नाहीयेत ना? अग दादा आता दमून आलाय, आराम करायचंय. शिवाय आम्हाला ना जरा महत्वाचं बोलायचंय. हा तू जा, तुला तुला मी नंतर बोलवते. तू जा जा जा. काय म्हणली ती रेणुका? बरोबर काहीतरी सांगत होती ती. ते मी तुला नंतर सांगते. पण ही आर्या आहे ना आर्या, ही अजिबात विश्वास ठेवायच्या लायकीची. विश्वास ठेवायच्या लायकीची नाहीये ही आर्या. तू आता काय बोलली मला? ती आपल्या बाजून आहे म्हणली की नाही? अरे आपल्या बाजूची म्हणजे ती कोणाच्याच बाजूची नाहीये, ती फक्त आणि फक्त स्वतःच्या बाजूची. म्हणजे तुमच्या वाणी? वाणी नाही, सारखी आमच्या सारखी. हा तेच म्हणते मी. हे आमच्या सारखी नाही, आपल्या सारखी आहे. हा हे खरंय खरंय. म्हणजे थोडक्यात काय, वी आर सेलिंग इन द सेम बोट. बोट बोट आणि कुठं? ए अरे बाबा, म्हणजे आपण सगळे सारखेच आहोत. हा तर मगाचा विषय आपला अर्धवट राहिलाय. बरं मगाचा विषय अर्धवट राहिला. तू म्हणली की नाही माझं काहीतरी चुकलं म्हणली? ते सांग काय ती. ते मला बी हेच कोड पडलं होत. मुक्ताच्या स्पर्धेबद्दल रावसाहेब काहीच कसं काय बोलला नाही. जो रावसाहेबा हिचं यश बघून घरभर आनंदानं नाचला असता तो एवढा गप गुमान कसा काय बसला. हे जाऊ दे, एका सबुदानं कौतुक पण केलं नाही तिच. अगं आजी मला काय वाटतं की आपण त्यांच्या मेंटॅलिटीचा विचार करायला हवा, कारण ते कुठल्या कंडिशन मध्ये राहून आलेत ना हे आपल्याला खरंच माहित नाही, आणि त्यात ते अजून बरे सुद्धा झालेले नाही आहेत. आपण त्यांच्यावर संशय नाही घ्यायला पाहिजे. मुक्ता का अशी वागलीस तू माझ्याशी? दादा काय झालं, मावा काही चुकलं का? हो फार मोठी चूक झाली तुझ्या हातून. एवढी मोठी स्पर्धा जिंकलीस तू, मी तुझं साधं कौतुकही केलं नाही, पण तू मला एका शब्दानेही विचारलं नाहीस. का नाही मला जाब विचारलास तू? दादा मी स्पर्धा जिंकले, तुमचं स्वप्न पूर्ण केलंय, तुम्ही दुर्लक्ष कसं करता माझ्या स्पर्धेकडे? माझं कौतुक का नाही करत तुम्ही असं विचारायला नकोस तू? का नाही मला जाब विचारलास? अंबिकाने विचारलं मला. दादा तू मुक्ताचं कौतुक का नाही केलंस? जाब विचारला तिने, बदलली आहे ती. अहो तुम्ही ट्रॉफी आणि तो चेक घेऊन येता का? हो आलोच. गंमत केली, खूप कौतुक आहे तुझं, खूप कौतुक, अभिमान वाटतो बाळा तुझा. अशा सगळ्या संकटावर मात करून स्पर्धा जिंकलीस तू. वा वा छान. दादा हे सगळं फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय. मी काही केलं नाही ग, तुझी जिद्द, तुझ्या जिद्दीमुळं प्रामाणिकपणे तू जे करतेस त्याच फळ आहे. दादा वा कॉफी छान आहे.
खरंच छान आहे ट्रॉफी, सुंदर ट्रॉफी. फक्त ट्रॉफीच दिली का आणखीन काही आहे? नाही, तो चेक पण दाखवा ना. हो. नाही, नको नको नको, तुझं बक्षीस आहे, तुझ्याकडेच ठेव. मी काय करू ते घेऊन? दादा, यावर फक्त तुमचाच हक्क आहे. अरे अहो, तसे मी एवढ्या पैशाचं काय करणार? तुम्हीच बघा पुढं खर्च करायचं काय करायचं हे तुम्हीच ठरवा, यावर फक्त तुमचा हक्क आहे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. छान छान छान, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही. असंही एवढ्या पैशांचं तू काय करणार म्हणा, मी योग्य ते बेले वाटला विण्याची. नाही म्हणजे योग्य त्या काय ते करीन मी, त्याच सांगेन तुला या पैशांचं काय करतोय ते. पर आता मी जरा थकलोय, पडतो जाऊन. तुम्ही आराम करा. ये बक्षीस तुझ. हे मी ठेवतो व्यवस्थित. त्या मुक्तानी यो आकडा टाकून चेक मला दिला आणि मी लखपती झालो बाबा. रावसाहेब नगरकर झाला लखपती. हे म्हणजे असं झालं की ढगाल लागली कळ आणि पै का बदा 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 गळ. आता काय नाही, एकदम सिम्पल गोष्ट आहे. आता हे जायचं त्या खिडकीमध्ये असं दिलं की नाही की हे जेवढा आकडा लिहिलेला आहे तेवढे पैके तू मला देणार. एक आशा, जास्त ढगात जाऊ नकोस. हा मुक्ताचा चेक आहे ना, तू बँकेत घेऊन जाशील आणि लगेच तुला पैसे मिळतील असं नाहीये. का? आणि ते पैसे तिच्याच खात्यात जाणार आहेत आणि ते फक्त तीच काढू शकते. मला तिला समजा ठाऊक होतो म्हणून तिने येऊ मला दिला. तेच म्हणलं, एवढी एकदम उदार कशी काय? बाबा काय झालं, तू तंबाखू खाऊ नकोस. किती वेळा सांगितलं, रावसाहेब निर्व्यसनी आहेत. अरे बाबा, मी पण निर्व्यसनी हो. व्हावंच लागेल, त्याशिवाय पर्यायच नाही आपल्याकडे. अरे बाबा, तुम्ही मला काय घरामध्ये आणले का त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आणले? तंबाखू सोडणं जमणार नाही. बरोबर बाबा, हे बघ तू लपून छपून काय ते कर, पण तुला दोन तीन गोष्टी ह्या सांभाळाव्या लागतील. एक म्हणजे तुझी व्यसनं आणि दुसरं म्हणजे रावसाहेबांची बायको वैजयंती. छोटू चिकनी. अरे काशा, अरे तिचं नाव ऐकून तुझ्या चेहऱ्यावर एकदम प्रफुल्लता आली. हे असं काही आपल्याला करायचं नाहीये. त्या वैजयंतीपासून जरा सावध राहायचंय बाबा, कळलं का? आणि त्या अपेक्षेने तिच्याकडे बघू नकोस. अरे अतिशय पतिव्रता आहे बाई ती. अरे चार भिंतीच्या आत रावसाहेब आणि तिचे संबंध कसे होते, जवळी कशी होती, हे आपल्याला काय माहिती? आणि तू असा वासनानंद झालास आणि काहीतरी करायला गेलास तर तिला ते लगेच कळेल. मग काशाचा फडशा पडेल म्हणून म्हणतो जरा जपून. हा चालते, म्हणजे छोटू चिकनीकडं जपून बघायचं. हो मुक्ता, बरं झालं तू चेक त्यांना दिलास. नाही त्यामुळे तुला जे स्वार्थी म्हणतात ना, त्यांना सगळ्यांना कळेल की तू किती निस्वार्थी असते. पैशापेक्षा नाती महत्वाचे असतात हे जर सगळ्यांना कळलं तर सगळ्यांचं आयुष्य किती आनंदी होईल. नाही तर अगदी बरोबर बोललीस तू. हा चेक तुझा आहे, मगाशी आपलं तू मला आग्रह केलास म्हणून मी घेतला, पण खर तर याच्यावर अधिकार फक्त तुझा आहे. आगे आणि तुझ्या बँकेच्या खात्यात जमा कर. आणि जसे तुला काही हवे असतील तसे ते खर्च कर, आणि त्यासाठी माझ्या परवानगीची अजिबात आवश्यकता नाही. दादा, मी तसंही तुम्हाला विचारल्याशिवाय एकही रुपयातला खर्च करणार नाही. हे जे तू बोलतेस ना, खरंच हे फक्त एक मुलगी आपल्या बापाशी बोलू शकते. नाही पण ते पैसे तुझे आहेत, सारंगला घेऊन जा बँकेमध्ये आणि तुझ्या खात्यामध्ये जमा कर.
पैका जमावतील तुझ्या खात्यात आणि येतील माझ्या खिशात ही नोटांनी तुडुंब भरलेलं किस कसं दिसत्याल.